Hello friends, welcome to our YouTube channel Easy Indian Language. Today we are going to learn short sentences in Marathi. Yes friends, we learn in this video some most commonly used short sentences in Marathi. Friends, see friends, it is very important to learn these short sentences because we use these short sentences in our day-to-day conversation. So if you learn these short sentences in Marathi, then you will be better conversation with a native Marathi people. Okay, so we learn in this video about 20 plus most commonly used short sentences in Marathi, and also we learn the correct way how to pronounce it in Marathi. Okay friends, so please watch this video till the end. You will definitely learn something new and interesting in Marathi. So let's get started. So our first sentence or phrase is very well or very good. Very well or very good, most commonly used phrase. For very well and very good, what is the word in Marathi? The word is khup chan. What we say khup chan in Marathi? Very well or very good, we can say khup chan in Marathi. Khup chan, khup chan, khup chan. Very well, very good. Khup chan, okay, khup chan in Marathi. Then next is it's fine. It's fine, it's fine. What we said in Marathi? Changli gosht ahe, changli gosht ahe, changli gosht ahe, changli gosht ahe. What we said in Marathi? It's fine, changli gosht ahe, changli gosht ahe. Next is as you like or as you wish. As you like or as you wish. For as you like and as you wish, we said in Marathi jashi apli ichcha, jashi apli ichcha, jashi apli ichcha, jashi apli ichcha. As you like or as you wish, what is the word in Marathi? Jashi apli ichcha, jashi apli ichcha. Next is welcome. Very most commonly used phrase, welcome. Welcome. For welcome, what is the word in Marathi? Su swagatam, su swagatam, su swagatam, su swagatam. Okay friends, su swagatam. Or you can use swagat ahe, su swagatam or swagat ahe. Okay, you can also use this word swagat ahe for welcome. Swagat ahe, you can also use swagat ahe for welcome, or this is commonly used su swagatam, su swagatam in Marathi. The next is that's enough. That's enough is also most commonly used. That's enough. Pure asude, pure asude, pure asude. How will pronounce it? Pure asude, pure asude. That's enough. Pure asude. That's enough. Pure asude. Then next is anything else. Anything else. Anything else. Anki kahi. Anki kahi. Anki kahi. For anything else, what we said in Marathi? Anki kahi. Anki kahi. Anki kahi. Anki kahi. Okay. Anki kahi. Then next is why not? Why not? Why not? For why not, what is the phrase in Marathi? Murich nahi, murich nahi, murich nahi, murich nahi. Why not? Murich nahi, murich nahi, murich nahi, murich nahi. The next is too much, too much, too much, too much. For too much, what is the phrase in Marathi? Far zale, far zale, far zale, far zale. Okay friends, far zale, far zale. The next is
यस सर, यस सर, यस सर, और यस सर व्हाट इज द फ्रेज? हो साहिब, हो साहिब, हो साहिब, और हो सर, यू कैन यूज हो सर ऑल्सो, हो सर, हो साहिब और हो सर, यू कैन ऑल्सो यूज हो सर, हो सर, यस यस सर, व्हाट इज व्हाट वी सेड इन मराठी? हो सर और हो साहिब. द नेक्स्ट इज नो नेवर, नो नेवर, नो नेवर, नहीं कभी ही नहीं. इन मराठी व्हाट वी सेड? नहीं कभी ही नहीं. नेवर मीन्स कभी ही नहीं. फॉर नेवर व्हाट इज द वर्ड इन मराठी? कभी ही नहीं. एंड फॉर नो व्हाट इज द वर्ड इन मराठी? नहीं. सो फॉर नो नेवर व्हाट वी सेड इन मराठी? नहीं कभी ही नहीं. फॉर नो व्हाट इज द वर्ड? नहीं. एंड फॉर नेवर व्हाट इज द वर्ड इन मराठी? कभी ही नहीं. नहीं कभी ही नहीं. नो नेवर, नहीं कभी ही नहीं. नेक्स्ट इज नेवर माइंड, नेवर माइंड, काही हरकत नहीं. व्हाट वी सेड इन मराठी? काही हरकत नहीं, काही हरकत नहीं, काही हरकत नहीं, काही हरकत नहीं. ओके फ्रेंड्स, काही हरकत नहीं. द नेक्स्ट इज नथिंग मोर, नथिंग मोर, नथिंग मोर, आणखी काही नाही, आणखी काही नाही. इन मराठी व्हॉट वी सेड? आणखी काही नाही, आणखी काही नाही. ओके फ्रेंड्स, द नेक्स्ट इज नथिंग स्पेशल, व्हेरी मोस्ट कॉमनली यूज फ्रेज. नथिंग स्पेशल, काही विशेष नाही, काही विशेष नाही. नथिंग स्पेशल, काही विशेष नाही. व्हॉट वी सेड इन मराठी? काही विशेष नाही. नथिंग स्पेशल, काही विशेष नाही. देन नेक्स्ट इज नॉट द लिस्ट, नॉट द लिस्ट, नॉट द लिस्ट, किंचित देखील नाही, किंचित देखील नाही, किंचित देखील नाही, किंचित देखील नाही, किंचित देखील नाही. देन नेक्स्ट इज यस बाय ऑल मीन्स, यस बाय ऑल मीन्स, हो अवश्य, हो अवश्य, यस बाय ऑल मीन्स, हो अवश्य, हो अवश्य. ओके, देन नेक्स्ट इज ओके ऑल राइट, मोस्ट कॉमनली यूज. ओके ऑल राइट, ओके ऑल राइट, सर्व काही ठीक आहे. ओके ऑल राइट, सर्व काही ठीक आहे. व्हॉट वी सेड फॉर ओके ऑल राइट इन मराठी? सर्व काही ठीक आहे, सर्व काही ठीक आहे. द नेक्स्ट इज जस्ट कमिंग, जस्ट कमिंग, मी आत्ताच येत आहे, मी आत्ताच येत आहे, मी आत्ताच येत आहे. ओके फ्रेंड्स, द नेक्स्ट इज नॉट अ बीट, नॉट अ बीट, मुळीच नाही. नॉट अ बीट, मुळीच नाही. नॉट अ बीट, मुळीच नाही, मुळीच नाही. द नेक्स्ट इज रेस्ट अश्युअर्ड, रेस्ट अश्युअर्ड, रेस्ट अश्युअर्ड. फॉर रेस्ट अश्युअर्ड व्हॉट इज द फ्रेज इन मराठी? खात्री बाळक, खात्री बाळक, खात्री बाळक, खात्री बाळक. ओके फ्रेंड्स, खात्री बाळक. द नेक्स्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, गुड इव्हिनिंग अँड गुड नाईट. दीज आर द ग्रीटिंग वर्ड्स इन इंग्लिश. वेन वी मीट समवन, देन वी फर्स्ट ऑफ ऑल वी यूज दीज ग्रीटिंग वर्ड्स इन इंग्लिश. ओके, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, गुड इव्हिनिंग अँड गुड नाईट. बट इन मराठी यू सिंपली यूज वन वर्ड, नमस्कार. इट इज मॉर्निंग, और यू मीट ॲट आफ्टरनून, और यू मीट ॲट इव्हिनिंग समवन, और इन नाईट, यू यूज वन वर्ड इन मराठी, नमस्कार. यू कॅन यूज दिस वर्ड ॲट एनी टाईम इन अ डे. ओके, नमस्कार, इट इज अ व्हेरी कॉमन वर्ड इन मराठी, नमस्कार, टू ग्रीट समवन. ओके, सो व्हेन यू मीट मराठी पीपल, देन यू से दिस वन वर्ड फॉर ग्रीटिंग, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. ओके फ्रेंड्स, नमस्कार, और यू कॅन यूज दिस वर्ड ॲट एनी टाईम इन अ डे, नमस्कार फॉर ग्रीटिंग, नमस्कार,
नमस्कार, वेरी इंपॉर्टेंट वर्ड नमस्कार। और सम पीपल ऑल्सो यूज वर्ड राम राम, यू कैन ऑल्सो यूज फॉर ग्रीटिंग राम राम। ओके, मेनी पीपल, महाराष्ट्रियन पीपल यूज दिस वर्ड राम राम ऑल्सो, बट नमस्कार इज मोस्ट कॉमनली यूज वर्ड फॉर ग्रीटिंग, इट इज मोस्ट कॉमनली यूज, बट सम पीपल ऑल्सो यूज राम राम। ओके, राम राम, यू कैन ऑल्सो यूज राम राम फॉर ग्रीटिंग इन मराठी। राम राम, राम राम, राम राम, और नमस्कार इन ऑल्सो, नमस्कार, राम राम, राम राम। ओके, द नेक्स्ट इज टाटा, बाय बाय, गुड बाय, वेरी इंपॉर्टेंट। फॉर टाटा, बाय बाय, गुड बाय, देर इज वन वर्ड, ओनली वन वर्ड इन मराठी, बराय येतो। व्हाट वी यूज फॉर टाटा, बाय बाय और गुड बाय, बराय येतो और बरा आहे येतो। हाउ यू प्रोनाउंस इट, बराय येतो और बर आहे येतो, बर आहे येतो, बर आहे येतो। ओके, बर आहे येतो और बराय येतो, बर आहे येतो। और यू कैन ऑल्सो प्रोनाउंस दिस वे, बराय येतो, बराय येतो और बर आहे येतो, बर आहे येतो, इन टू वे यू कैन प्रोनाउंस इट। टाटा, बाय बाय, गुड बाय, इन मराठी व्हाट वी सेड, बराय येतो। ओके, बराय येतो और बर आहे येतो। नेक्स्ट इज सी यू टुमारो, सी यू टुमारो, सी यू टुमारो, उद्या भेटू, इन मराठी व्हाट वी सेड, उद्या भेटू। फॉर टुमारो व्हाट इज द वर्ड इन मराठी, उद्या। फॉर टुमारो व्हाट वी सेड इन मराठी, उद्या, उद्या। अँड सी यू मीन्स भेटू, सी यू मीन्स भेटू, सो सी यू मीन्स भेटू, उद्या भेटू। इन मराठी व्हाट वी सेड, सी यू टुमारो, उद्या भेटू, उद्या भेटू, उद्या भेटू। ओके फ्रेंड्स, सो फ्रेंड्स दीज आर सम मोस्ट कॉमनली यूज शॉर्ट सेंटेन्सेस इन मराठी। सो इफ यू लर्न दीज सेंटेन्सेस अँड यूज दीज सेंटेन्सेस इन युअर डे टू डे कन्वर्सेशन, इफ यू यूज दीज सेंटेन्सेस इन युअर कन्वर्सेशन यू, देन यू विल बेटर गेट बेटर कन्वर्सेशन टू लोकल मराठी पीपल्स। ओके फ्रेंड्स, सो आई होप यू लाइक अँड एन्जॉय दिस व्हिडिओ। इफ यू लाइक दिस व्हिडिओ, प्लीज प्रेस द लाईक बटन अँड डोंट फॉरगेट टू सब्सक्राइब अवर चॅनल, प्लीज सब्सक्राइब टू अवर चॅनल अँड ऑल्सो प्रेस द बेल आयकन सो दॅट यू कॅन नेवर मिस अनदर अपडेट ऑफ अवर नेक्स्ट व्हिडिओ। सो उद्या पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, थँक्यू, जय हिंद।